नमस्कार मंडळी, TNMV मध्ये आपले सहर्ष स्वागत आहे। आजच्या या भागात आम्ही घेऊन आलो आहोत मुंबई गोवा हायवेच्या पहिल्या टप्प्याची सध्याची रस्त्याची परिस्थिती, आणि इथे आपण सफर करणार आहोत वडखळ पासून आमटेम या भागापर्यंत। तर चला मंडळी, आजच्या सफरीची सुरुवात करूया। हे बघा मंडळी, इथे डाव्या बाजूला आपल्याला सर्व्हिस रोड आणि मेन हायवेच्या मध्ये एक मोरी बांधण्याचं कामाला सुरुवात झालेली दिसेल, आणि अशीच मोरी आपण बऱ्याच शहरात पण बघितली असेल जिथे काँक्रीटीकरणाला सुरुवात होत आहे। कदाचित यावरून आपण हा अंदाज नक्कीच घेऊ शकतो की इथे लवकरच काँक्रीटीकरणाच्या कामालाही सुरुवात होऊ शकते। मंडळी, या संपूर्ण भागात आपण हे बघणारच आहोत की चौपदरीकरण हे डांबरी रस्त्याच्या माध्यमातून पूर्ण झालेलंच आहे, आणि आता त्यावर काँक्रीटीकरण हे सँक्शन झालेलं आहे। म्हणून आपण ह्या सिरीजमध्ये बघणार आहोत की हे काम नक्की सुरू झालं आहे की नाही, आणि त्याचबरोबर आपल्याला मुंबई गोवा हायवेच्या पहिल्या टप्प्याच्या रस्त्याची परिस्थिती काय आहे ते देखील कळणार आहे। चला तर बघूया पूर्ण रस्त्याची परिस्थिती काय म्हणते। मंडळी, आता आपण जो फ्लायओव्हर क्रॉस करत आहोत तो आहे डोलवी गावाचा फ्लायओव्हर, आणि आपण हे बघू शकतोय की हा संपूर्ण फ्लायओव्हर 6 पदरी असल्यामुळे इथून गाडी चालवताना काही औरच मजा येत आहे। तुम्हा सर्वांना ही कल्पना असेलच की डोलवी हे गाव JSW म्हणजेच जिंदाल स्टील वर्क्सच्या प्लांटसाठी खूप फेमस आहे। अशाच बहुतांश कंपनीजमुळे आज रायगड जिल्हा एवढा प्रगती करू शकतोय। मंडळी, इथून जर का आपण नागोटणे या शहरापर्यंतचं अंदाजे अंतर बघितलं तर ते 20 किलोमीटर एवढं आहे। आपण हीच इच्छा करूया की पूर्ण रस्ता हा असाच सुंदर असावा। चला तर आपण आपली सफर अशीच सुरू ठेवूया। मंडळी, इथून जर का आपण उजव्या बाजूला वळलो तर आपण पोहोचणार आहोत खारदेवळी या गावापाशी, आणि इथेही आपल्याला एक जाणीव नक्कीच होईल की सगळ्याच्या सगळा रस्ता एकदम सुस्थितीत असून छान मेंटेन करूनही ठेवलेला आहे। आता आपण हीच इच्छा व्यक्त करूया की पावसाळ्यानंतरही गणपतीत हा रस्ता असाच असावा। फक्त इथे डिवायडरवरती लेन बोर्ड्स किंवा झुडपं हे काहीच नसल्यामुळे इथून रात्रीच्या वेळेस प्रवास करणं जरा कठीण होणार आहे, कारण समोरून येणाऱ्या गाड्यांची लाईट आपल्याला इथे खूप प्रमाणात आड येणार आहे, आणि त्याचबरोबर सगळीकडे लेन मार्किंग लाईन्स नसल्यामुळे रात्रीच्या वेळेस रस्त्याचा अंदाज घेणंही जरा कठीण होऊन बसणार आहे, आणि मध्ये मध्ये न दिसणारे स्पीड ब्रेकर्स असल्यामुळेही रात्री इथे प्रवास करणं खरंच कठीण आहे। तुम्हाला याबद्दल काय वाटतं मंडळी, आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्की सांगा। चला तर बघूया पुढे रस्त्याची काय परिस्थिती आहे। मंडळी, आता आपण येऊन पोचलो आहोत गडप या गावापर्यंत, आणि इथेही रहदारीचा रस्ता असल्यामुळे इथे आपल्याला स्पीड ब्रेकर्सची जाणीवही होतच आहे। आपण हेही बघू शकतोय की या भागात डिवायडरची रुंदीही देखील कमी आहे, आणि त्यामुळे इथे हे डिवायडर फोडून तिथून रस्ता क्रॉस करणं हे एकदम सोपी गोष्ट झालेली आहे, त्यामुळे आपल्याला गाडी चालवताना इथून जरा सावकाश पुढे जाण्याची गरजही नक्कीच भासत असते, आणि इथे दुसरी काहीच सोय नसल्यामुळे आपल्याला ठिकठिकाणी माणसं रस्ता क्रॉस करतानाही आढळतील। चला तर आपण पुढच्या रस्त्याची परिस्थिती आता काय आहे ते बघूया। मंडळी, आता आपण येऊन पोचलो आहोत चिरबी या गावापाशी, आणि इथून पुढे बराच वेळ आपण असंच सरळ रस्त्याचा प्रवास सुरू ठेवणार आहोत। मंडळी, तुम्हाला आमच्याबरोबर आजचा प्रवास करताना मजाही नक्कीच येत असेल, आणि आम्हाला ही खात्री आहे की तुम्हाला अजून वेगवेगळ्या रस्त्यांचा प्रवास करण्याची इच्छाही नक्कीच होत असेल। तुम्हाला अजून कुठच्या कुठच्या रस्त्याची भटकंतीही आमच्याबरोबर करायला आवडेल हे आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्की सांगा, आम्ही तुमच्यासाठी खास त्या रस्त्यांची सफर करण्याचा प्रयत्न हा नक्की करू। मंडळी, आता आपण येऊन पोचलो आहोत खारडोंबी या गावापर्यंत, आणि इथेही आपल्याला छान मस्त हायवेचे दृश्य हे पुढे दिसत आहे। आता इथे फक्त डिवायडरवर आणि दुतर्फा छान देशी झाडं लावण्याचीही गरज आहे, म्हणजे आपला प्रवास अजूनच निसर्गरम्य आणि मस्त होईल। तुमचं याबद्दल काय मत आहे मंडळी, तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा। तर चला या मस्त रस्त्याची मजा लुटूया।
मंडळी, आता आपण येऊन पोचलो आहोत खरपाळे या गावापाशी। आणि इथे या भागात फ्लायओव्हर तयार झाल्यामुळे आपण इथून एकदम स्मूथली आपला प्रवास करू शकतोय। आणि त्याचबरोबर हे सर्व फ्लायओव्हर झाल्यामुळे इथे स्पीड ब्रेकरची संख्या ही जरा कमी झालेली आहे। जसा आपण हा फ्लायओव्हर उतरू तसा आपल्याला इथे एक डिवायडर फोडून ठेवलेला ही दिसेल। याचं एक कारण असं आहे की बऱ्याच वेळा फ्लायओव्हरच्या खालून क्रॉस करणारा जो रस्ता असतो हा देखील तयार झालेला नाहीये, म्हणून हे डिवायडर फोडून क्रॉसिंग करण्याचा प्रकार आपल्याला ह्या भागात बऱ्याच प्रमाणात दिसेल। चला तर असंच आपला पुढचा प्रवास आपण एन्जॉय करूया। मंडळी, आता आपण येऊन पोचलो आहोत देवळी या गावापर्यंत। आणि ह्या भागातही आपल्याला नवनवीन हॉटेल तयार झालेलेही दिसतील। मंडळी, आपण आजचा हा प्रवास नक्कीच एन्जॉय करत असाल। आणि जर का तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला एक लाईक करायला अजिबात विसरू नका। आणि आपल्याला आमचा हा छोटा प्रयत्न आवडला असेल तर आपल्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा। आणि हो मंडळी, या व्हिडिओमध्ये ज्या काही त्रुटी तुम्हाला आढळल्या असतील त्या आम्हाला कमेंट्सद्वारे सांगायला अजिबात विसरू नका। चला तर आपण आपली सफर अशीच सुरू ठेवूया। मंडळी, आता आपण ज्या फ्लायओव्हरवरून जात आहोत तो आहे साळिंदे गावाचा फ्लायओव्हर। आणि इथे आपण बघितलंच असेल की दोन्ही बाजूला सर्व्हिस रोड्स पण तयार झालेले आहेत। मंडळी, या भागात आपण डोलवीपासून आमटेम इथपर्यंतचा मॅप स्क्रीनवर पाहू शकतोय। आणि गुगल मॅप्सप्रमाणे हा 9 किलोमीटरचा रस्ता कापण्यासाठी आपल्याला अंदाजे 14 मिनिटाचा वेळ हा लागत आहे। चला तर असंच आपला प्रवास आपण पुढे एन्जॉय करूया। हे बघा मंडळी, या भागात आपण बघू शकतोय की अजूनही चौपदरीकरणाचं बरंच काम हे बाकी आहे। आणि इथे आपल्याला दिसेल की एका बाजूचं डांबरीकरण हे झालेलं असून आता फक्त दुसऱ्या बाजूचं काम हे बाकी आहे। आणि असंच बोलता बोलता आपण येऊन पोचलो आहोत कासू या गावापाशी। इथून थोडं पुढे आल्यावर आपण हे बघू शकतोय की रस्ता हा दोन्ही बाजूंनी तयार आहे, पण तरीही काही कारणांमुळे एक बाजू ही सध्याच्या परिस्थितीत बंद करून ठेवण्यात आलेली आहे। आणि आपण अजून थोडं पुढे आलो तर आपण जुना मुंबई गोवा हायवे हा या भागात बघू शकतोय। चला तर आपण पुढच्या रस्त्याची आता परिस्थिती बघूया। जर का आपण अजून थोडं पुढे आलो मंडळी तर आपण इथे पेअर ब्लॉक्स लावलेलेही बघू शकतोय। खरं तर या भागात बरीच वर्ष हे काम असंच रखडलेलं आपल्याला दिसेल। आणि पावसामुळे हा रस्ता अजून खराब होऊ नये म्हणून इथे पेअर ब्लॉक लावण्यात आलेले आहेत असं वाटतंय। मंडळी, इथून जर का आपण नागोटणे या शहरापर्यंतचं अंदाजे अंतर बघितलं तर ते 13 किलोमीटर एवढं आहे। आणि आपण अशीच इच्छा करूया की पूर्ण रस्ता हा असाच पुढे देखील सुंदर असावा। चला तर आपण आपली सफर अशीच सुरू ठेवूया। मंडळी, आता आपण येऊन पोचलो आहोत निगडे नदीच्या पुलावर। या पुलाच्या दोन्ही बाजूचं काम हे झालेलं असून आता फक्त जोड रस्ता तयार करण्यात येत आहे असं प्रथम दर्शनी तरी दिसतंय। आणि हा पूल संपला रे संपला की आपण येऊन पोचणार आहोत ढौलपाडा या गावापाशी। सध्या तरी आपण इथेच थांबूया मंडळी, आणि अशीच आपली सफर पुढच्या भागात सुरू ठेवूया। आणि हो मंडळी, इथपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद। असंच या व्हिडिओला प्रेम देत राहा आणि व्हिडिओला लाईक करायला आणि आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका। पुन्हा भेटूया अशाच एका सुंदर व्हिडिओमध्ये असेच अजून नवीन अपडेट्स घेऊन। तोपर्यंत राम राम मंडळी।